व्हॉट्सअप, वेलकम बॅक गाईज. तर पेट्रोल वगैरे टाकून झालंय आणि मी चाललोय आता आमच्या कॉलेजकडे. आता आहेत आपण नेताजी सुभाषचंद्र बोस चौक मध्ये. आज आपल्याला जाता जाता 2-3 काम करायचे आहेत. गाडीचे बार अँड मिरर बसवायचे, अजून इथं पण रॅप करायचे आणि समोरच्या साईडला आपल्या चॅनलचं नाव टाकले आणि वरती इंस्टा आय डी टाकली, ते पण दाखवतो नंतर. इथंच करायचं आपल्याला ते साईडला. तर हे अशा प्रकारे इथे इंस्टा आय डी टाकलाय आणि खाली आपल्या चॅनलचं नाव कोर प्लस रायडर 18. तर विचारूया इथे रॅप होते का. तर इथं रॅप करायचं तर राहिलं, आता नंतर करू संध्याकाळी, कारण की इथं नाही होणार ते. संध्याकाळी बोलवलंय. वेलकम बॅक गाईज. तर आपल्या स्कूटीला बार अँड मिरर बसवलेले आहेत. एकदा सेट करतो मी प्रॉपर आणि नंतर निघतो. ओके, तर सेट झालेत मिरर सुद्धा. आता निघतो. यार खतरनाक एकदम मस्क्युलर वाटायली गाडी यार. इतका मी बोलत सुद्धा होतो, व्हिडिओ करत होतो, पण आवाजच माझा रेकॉर्ड होत नव्हता. यार सगळा मूड खराब झाला यार. मागच्या वेळेस बसवलेले तर पडले होते मिरर, यावेळेस पडू ना यार. तरी करू आपण, एमसीलला पण पॅक करू. मागच्या वेळेस मी स्वतः बसवले होते, यावेळेस मॅकॅनिक कडून करून घेतले. यार व्ह्यू तर येत आहे बऱ्यापैकी मागचा, काही टेन्शन नाही. तर जाऊया आता रिटर्न कॉलेजला. गाडीची सर्व्हिसिंग पण करायची. अरे यार इंडिकेटरचं काम करायचं राहिलं यार. इंडिकेटर चालत नाही, इंडिकेटरचं पण काम करायचंय. जाऊया भावा. गौरी शंकर पर्यंत चाललो. गौरी शंकर पर्यंत सोडू का?
बहुतेक त्याला जायचं होतं गावाला तिकडे पुढं, पण मी चाललो इथपर्यंतच. त्याला म्हणलं इथपर्यंत सोडू का. हे पुणे बँगलोर हायवे. नागेवाडीमध्ये आहेत सध्या आपण आता. तर इथून मुंबई आहे 261 किलोमीटर आणि पुणे एक्झॅक्ट 100 किलोमीटर आहे इथून. आपल्याला इथून जायचंय लेफ्टला, सर्व्हिस रोडने जायचं. हे गौरीशंकर कॉलेज आपल्या साईडला जे आहे ते, आणि हा गौरीशंकर कॉलेजचा ब्रिज. या ब्रिजवरून इकडे यावं लागतंय किंवा तिकडे जायचं असल्यावर. बाहेर मिरर बसवले तर हँडल वायबल सुद्धा होत नाहीये, नाहीतर इतकं वायबल होतं ना माझं हँडल. तर ब्रेकचा थोडा प्रॉब्लेम येते मिररमुळं. हे ब्रेक इथं टच होत आहे राईट साईडचा. करू त्याचं पण काहीतरी करू, नाहीतर ब्रेक कट करून घेऊ आपण. आता आधी कृष्णावर थांबू, तिथे एक शॉट पण काढतो गाडीचा विथ बार अँड मिरर अँड थोडीशी ग्राफिक्स. जेव्हा मी सुरुवातीला आलो होतो ना, तेव्हा हे डोंगर वगैरे आजूबाजूचे पाहून इतकं भारी वाटत होतं ना, पण आता सवय झाली, काय वाटत नाही आता एवढं. जेव्हा कॉलेजला ऍडमिशन घेणार होतो तेव्हा आलो होतो, तेव्हा इतकं भारी वाटलं. आधी सुरुवातीला तर वाटलं की कॉलेज आहे की नाही, कारण की हायवे पासून 3-3.5 किलोमीटर आहे. आणि तेव्हा दुपारचा टाइम होता कॉलेजचा, कॉलेज भरलेलं होतं तेव्हा, आणि तेव्हा कोण जास्त दिसत नव्हतं रोड नाही पण, त्यामुळे खूप कन्फ्यूज होतो तो. मग नंतर चलत आल्यावर कळालं आहे इथे कॉलेज नंतर. आणि ही आपली स्कूटी, हे बार अँड मिरर बसवलेत. आपलं चॅनलचं नाव टाकले वरती, इन्स्टा आय डी पण टाकलाय गाडीवर. खाली फॉग लाईट आहेत आणि थोडं मॉडिफिकेशन पण केलंय. टायरला व्हाईटनरने जे नाव असतात ते रंगवलेत. तर अशा प्रकारे दिसते गाडी.